नमस्कार, रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने वटाण्याचा भात कसा करणार हे दाखवणार आहे। चला तर सुरुवात करूया। तेल घेऊया 4 टेबलस्पून आणि ते छानपैकी गरम करूया। तेल तापलेलं आहे। इकडे मी घेतले 2 कांदे उभे चिरून ते घालूया। त्यानंतर एक टोमॅटो आहे उभा चिरलेला, आलं लसूण पेस्ट आहे 1 टेबलस्पून, कोथिंबीर थोडीशी, वाटाणा घेऊया आणि आता हे सगळं परतून घेऊया। हा अगदी सोप्या पद्धतीचा वटाण्याचा भात आहे। आता घेऊया याच्यात 1 टेबलस्पून साठवणीतला मसाला म्हणजेच मिक्स मसाला, 1 टेबलस्पून बिर्याणी मसाला, अर्धा टीस्पून गरम मसाला, मीठ चवीप्रमाणे, थोडंसं परतून घ्यायचंय। इकडे मी पाव किलो तांदूळ घेतलाय आणि तो धुवून 10 मिनिटं भिजत ठेवला होता आणि नॉर्मल राईस घ्यायचा। तुम्ही जो घरी तुमचा जो तांदूळ असेल तो घ्यायचा आहे आणि तो आपण आता यात घालूया। छान परतून घ्यायचंय। इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेला म्हणजे पाव किलो, ह्याच्या बरोबर आपल्याला डबल पाणी घालायचंय। तर आपण काय करूया, 1 बाउल भरून पाणी घेऊया। अजून 1 बाउल घ्यायचंय आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि वाट बघायची आहे। बघूया वाटाणा भात तयार आहे का। भात तयार आहे। आता आपण हा काढून घेऊया। गरम गरम खाण्यामध्ये खूप मस्त मजा असते। थोडीशी कोथिंबीर आणि वटाणा भात त्याच्यावरती छानपैकी साजूक तूप। गरमागरम वटाणा भात तयार आहे। ह्याच्याबरोबर जर टोमॅटो सूप असेल तर अजून छान लागतं किंवा सार, आम्ही सूप करतो। तर तुम्ही हा करून बघायचा आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशा छान छान सोप्या रेसिपीसाठी काय करायचंय, बरोबर पाहत राहायचंय रुचकर मेजवानी। आणि विजेता आहेत या आठवड्यातील माझी रुचकर मेजवानी कॉन्टेस्टचे इन्ग्रेडियंट्स आहे कोबी, कांदा, बेसन, मिरची पूड आणि कोथिंबीर।